आज आपण शाबूपासून खीर बनवणार आहोत, खास उपवासासाठी. अगदी स्वादिष्ट अशी शाबू खीर. तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.